नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरान लाईफ या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसातून दिसतो आपल्या. सर्वात पहिले तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज भाऊबीज आहे, त्याच्यामुळे सगळ्या बहिणींना माझ्या भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आलेलो आहेत पाटणूस या गावात. तर आज आपण जाणार आहोत देवकुंड धबधब्यावर, जिथे शंकराचं मंदिर आहे ना आतमध्ये. हां, शंकराचं मंदिर आहे. आणि आपल्यासोबत असणारे राहुल दादा आणि आपली छोटी भाची आणि प्रणय दादा, जो की आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तो ॲक्च्युली इथला गावातला मूळ आहे, ताईचा रिलेटिव्ह आहे. तर त्याच्यामुळे तो आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन देईल. तो तिथे ॲक्च्युली काम करतो, म्हणजे तिथं त्यांचा जॉब आहे. आज सॅटर्डे तर आज गर्दी असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही आता 6 वाजता निघणार आहोत बाईकवरती. मला असं वाटतं अर्ध्या रस्त्यापर्यंत जाऊ, कारण की इथून जर खालून ट्रेक चालू केला तर 2 ते 2.5 तास लागतात. जेणेकरून आमचे 1 तास वाचेल, म्हणून आम्ही वरती बाईक अर्ध्या रस्त्यापर्यंत नेणार. मग तिथून आपण ट्रेक चालू करू. मग आपण आता तिथेच भेटूया, चला. आणि तुम्ही बघता मित्रांनो, तिथे ज्या लाईट्स दिसत आहेत तुम्हाला व्हाईट तिथे टाटा पॉवर आहे ना, तिकडे त्या साईडला टाटा पॉवर आहे. आणि वरती धरण पण आहे. आणि आपण चालू आहे आता धबधब्याकडे बाईकवरती. समोर दादा आहे आणि भाऊजींचा भाऊ आहे, लहान भाऊ. आणि आपल्यासोबत राहुल दा बाईक चालवतं. आणि राणी, जी की आपली भाची आहे का. ओके, चलो. तर आता आम्ही टाटा पॉवरजवळ आलो आहे. टाटा पॉवरच नाही आता, हे टाटा पॉवरजवळ आलो आहेत. आणि आमचा थोडा गाडीचा पेट्रोल कमी होता ॲक्च्युली. तर आता इथे पेट्रोल पंपाची पण सोय आहे. डिझेल पण आहे का? डिझेल पण आहे ना, डिझेल पण आणि पेट्रोल पण आहे इथे. कुठे? हे हायस्कूल आहे का? इकडे स्विमिंग पूल आहे. ते स्विमिंग पूल सगळ्यांसाठी अवेलेबल आहे, सगळ्यांसाठी. ओके. आणि हा आपला दादा आहे, जो की आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. स्कूलचं ग्राउंड हा आहे, स्कूल इथे. आणि स्कूलचं ग्राउंड आहे. इथे स्कूलचे बसेस पण लागले. तर तुम्हाला इथे ATM पण दिसतोय. हे सगळं टाटा पॉवरला जाताना किंवा देवकुंडला जाताना लागतं सगळं. आणि आता आपण त्याच दिशेने चाललो आहे, देवकुंड धबधब्याच्या दिशेने. ती बघताय तुम्ही, अतिशय सुंदर असं नजारा. तुम्ही लोकली म्हणजे तुम्हाला जर बाईक नसेल आणायची तर तुम्हाला इथे बसेसचं पण अवेलेबल आहे. पालीवरून बसेस आहेत, माणगावरून बसेस आहेत. आता आम्ही इकडून आलो, तर तुम्हाला इकडे राईट मारायचं आहे. जेव्हा ब्रिज क्रॉस करता तुम्ही टाटा पॉवरचा, तिथून तुम्हाला राईट मारता. तर आता तुम्ही बघता, आपण राईट घेतलेला आहे. आणि राईट घेतल्यानंतर एकदम सरळ चढण आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला आता डोंगरच चढायचा असं म्हणायला हरकत नाही. तर आता बघताय तुम्ही, इकडे आम्ही आलेलो आहोत, राईट मारला. आणि एक घसर होती, ती चढून आम्ही आता परत पुढे चाललोय.
गाव आहे आणि गाव असं आहे की चारी बाजूनी डोंगरांनी वेढलेलं गाव आहे. विठ्ठलनगर गावाचं नाव आहे आणि ते सगळे ट्रेकर्स आणि हे जे बघताय तुम्ही टाटा पॉवरचं धरण इकडे तुम्हाला दिसत असेल आणि आमची बाईक आम्ही तिथे पार्क केलेली आहे तिकडे आणि इथे पार्किंगची पण सोय केलेली आहे. ऑलरेडी गाड्या लागल्यात आणि सगळे गाईड्स तिथे बसतात. तुम्हाला तिथून गाईड्स पण मिळू शकतात. ॲक्च्युली काल पाऊस पडलाय त्याच्यामुळे थोड्या सरकण्याचे चान्सेस आहेत. हात पकड आपल्याकडे कमी पाऊस पडला पण इकडे जास्त पडला. आता हे बनवलं आम्ही हा रस्ता बनवलं. तर आपल्यासोबत दादा आहे. दादा तुझं नाव काय? प्रणय कळमकर. प्रणय कळमकर. मग तू इथे काय काम करतो? मी इथं काम काय करतो फक्त माणसं काढायचं काम करतो. ज्यावेळेस पाणी येतो ना त्यावेळेस. अच्छा ओके. म्हणजे तिथे कुंडामध्ये म्हणजे जे कुंड आहे धबधब्याच्या खाली तिथे तू इथे राहण्याची वगैरे सोय आहे का? सगळी राहण्याची वगैरे सगळी सोय. टेंट वगैरे पण लावू शकतो आपण. आता आपली कॅम्पिंग पण चालू झाली. ओके कॅम्पिंग पण झाली. कॅम्पिंग कधीपासून चालू झाले? आता ह्या महिन्यापासून नोव्हेंबरपासून. ओके. कॅम्पिंगचे रेट वगैरे काय तुला काय अंदाज? आता आपलं कॅम्पिंगचा रेट आहे 1500 रुपये. 1500 रुपये रेट आहे. आणि जर आपल्याला आता समजा पाळीवरून यायचं असेल, जर आता आपल्याकडे बाईक वगैरे नसेल, पाळीवरून यायचं असेल तर मग बस वगैरे कितीची आहे? आता आपली रेग्युलर बस चालू झाली ना. पालीवरून यायचं असेल तुला संध्याकाळी 5ची पण एसटी आहे, नाहीतर डायरेक्ट संध्याकाळी 7 वाजता पण आहे. 7 वाजता म्हणजे जाण्याची पण सोय आणि येण्याची पण सोय. बस कुठपर्यंत? इथपर्यंत येते की? इथपर्यंत लास्ट स्टॉप खाली आपला गेट पर्यंत येते. ओके. म्हणजे ते टाटा पॉवर जे आहे पेट्रोल पंपाच्या वरती. ओके तिथे येते. आणि जर ह्या बाजूने यायचं झालं तर माणगाव वगैरे बाजूने यायचं झालं तर माणगावरून तुला डायरेक्ट वेळात यायला लागेल. वेळात आल्यावरती तिथून आपली टमटम वगैरे रिक्षा वगैरे असतात. ओके. म्हणजे टमटम वगैरे रेग्युलर चालू असतात. ओके मग ठीक आहे चालेल. तर आपल्याला वरती नेटवर्क वगैरे भेटेल का? मोबाईलला नेटवर्क नसतो अजिबात नाहीये ना, कारण की मध्ये तुला फक्त नेटवर्क रेंज भेटते. तुम्हाला जे वॉकी टॉकी दिलं ते कशासाठी यूज करता तुम्ही? ते आम्हाला वरतून ते स्टार्ट पॉइंट पासून आम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी. म्हणजे तुमचे जे नाही म्हणून. ओके. म्हणजे टोटल किती गाईड्स आहेत तिथे आपले टोटल गाईड आहेत 80 गाईड आहेत. ओके ठीक आहे चालेल थँक्यू. तर आपल्या सोबतच असेल तो आणि आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन देतच राहील. तर आपण बघूया आपण चाललोय. तर आता आपल्याला दादाने सांगितलं आहे हवाला भरपूर पाणी असतं, पण आता सध्या पाणी कमी आहे, पावसाळा नाही आहे म्हणून. पावसाळा असेल तर भरपूर प्रमाणात पाणी असतं. मग ते वरच्या रोडने जातात, वरच्या रोडने आपल्याला घेऊन जातात. सध्या पाणी नाही म्हणून आपल्याला खालच्या रोडने आणलं आहे. वरच्या रोडने तुम्ही जर गेलात तर तुम्हाला जी तार असते त्या ताऱ्यातून तुम्हाला पकडत यावं लागतं. हा बघतो अजून भेटला तर नाहीच मला तो. ओके बाबा. इथून तुम्ही बघताय आपलं पहिलं हॉटेल लागलेलं आहे. इथून आपल्याला पहिल्या म्हणजे हॉटेल चालू होतात. पुढे किती असे हॉटेल आहेत दादा? साधारण 5 ते 6 हॉटेल आहेत.
म्हणजे तुम्ही जर आलात आणि तुम्हाला दम वगैरे लागला तर किंवा नाश्ता वगैरे करायचा झाला सकाळी तर तुम्ही इथे करू शकता. आम्ही सध्या लवकर आलो आहे त्याच्यामुळे सध्या तुम्हाला हॉटेल बंद दिसत आहेत. पण किती वाजेपर्यंत चालू होतात हॉटेल्स? सकाळी 7 वाजता ना? ओके, तर सकाळी 7 वाजता हॉटेल्स चालू होतात. तुम्ही आता डायरेक्ट पावसाळ्यात करू. हो चालेल नक्की. पावसाळ्यात थोडी मजा असते. पाण्याची मजा घ्यायची फक्त पावसाळ्यात. अरे पाय पुसलेलं ना, चालता येत नव्हतं. 8 दिवस घरी बसलेले पाण्यात उभा राहून. सुट्टी कधीच ना. अरे रोजचे 3-3, 4-4 हजार पडतील असं येईल पावसाळ्यात. एक दिवस नाही येत. जो आपण मागाशी डॅम बघितला तोच इथपर्यंत असा आलेला आहे. आणि इथे बघताय तुम्ही जे बॅनर लावलेत देवकुंड आणि ॲरो दाखवलेत. जागोजागी असे बॅनर तुम्हाला दिसतील जेणेकरून कोण वाट नको चुकायला म्हणून. आपण जे आता देवकुंड धबधब्यावर जो चाललो तो ॲक्च्युली रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव तालुक्यात येतो. आणि भिरा पाटणूस म्हणजे भिरा वेगळं गाव आहे आणि पाटणूस वेगळं गाव. आम्ही जे ताईकडे होतं ते पाटणूस गाव आहे आणि जो धबधबा येतो तो भिरा या गावात येतो. तर साधारणपणे पुण्यावरून 110 किलोमीटर आहे आणि मुंबईपासून 117 किलोमीटर. आणि जर तुम्ही पाली वगैरे येत असाल तर तुम्हाला तिथून जवळ. आणि इथे धरण बघताय तुम्ही जे आपण मगाशी बघितलं. आणि इथे तुम्हाला हॉटेल पण दिसतं आणि राहण्याची सोय पण आहे आणि इथे कॅम्पिंग पण आहे. ऑलरेडी लोक होती इथे कॅम्पिंगसाठी. तर त्या कॅम्पिंगचे रेट दादाने आपल्याला सांगितलेले आहेत मगाशी. अतिशय सुंदर असा नजारा आहे. कॅम्पिंग खूप चांगली करू शकता. म्हणजे इथे बसून तुम्ही इथे राहून सगळ्या सोयी सुविधा त्या तुम्हाला प्रोव्हाइड करतात. ॲक्च्युली इथे पावसाळ्यात खूपच जास्त गर्दी असते कारण की पावसाळ्यात 15 ऑगस्टला काहीतरी 18,000 लोक आलेली 15 ऑगस्टच्या वेळेस. काळजी घेणं पण तेवढंच गरजेचं आहे कारण की घनदाट जंगल, या घनदाट जंगलामध्ये रानटी प्राणी पण आहेत जेणेकरून जे की रानटी डुक्कर वगैरे बिबट्या वगैरे असे दिसतात. तर दादा बोललं की त्याच्यामुळे गाईड घेणं गरजेचं आहे कारण की त्यांना सगळं माहिती असतं कुठून कसं जायचं. जर तुम्ही भटकलात तर मग खूपच अवघड आहे बाहेर निघणं. वरचा तो दिसतोय तो आपल्याला. ओके, 5 पांडव बोलतात का? म्हणजे 5 ते असे फेस सारखे आहेत म्हणून. तुम्ही बघताय बघा इथे 5 फेस सारखे 5 पांडव बोलतायत या डोंगराला. आणि गाव कुठं आहे तो? म्हणजे डोंगराच्या वरती. इकडे डोंगराच्या वरती एक गाव आहे, हिरडी गाव म्हणून आहे. आणि तुम्ही बघताय हा जो हे परिसर दिसतात त्या बाजूने पण सुद्धा रोड आहे वरती जाण्यासाठी आपल्याला. आमची पूर्ण दमछाक झालेली आहे.
अजून काहीच पाल्ला पार नाही केला आपण. हे असे जागोजागी तुम्हाला हॉटेल दिसतील जे की अजून चालू नाही झाले, कारण की आता सध्या गर्दी नाही आहे. दादा असं बोललं की सध्या कॅम्पिंगचीच लोक येतात. आता पावसाळा नाही आहे त्याच्यामुळे जास्त लोक येत नाही. जास्त शक्यतो पावसाळ्यातच जास्त गर्दी असते, कारण जेणेकरून धबधबा वगैरे पण असतो. आपल्याला सध्या पाणी भेटेल बघण्यासाठी, पण एवढा नाही भेटणार जेवढा पावसाळ्यात असतं तेवढा. ते तुम्ही बघताय. आता आम्ही आलो इथे खूप पाणी असतं म्हणतो दादा. इथे खूप भरलेला असतो या ठिकाणी, आणि इथे अशी केबल टाकलेली आहे त्यांनी, जेणेकरून कोण वाहून नको जायला म्हणून. आणि जर खूप जास्तच जर पाणी झाला तर मग त्या वरच्या रोडने नेतात त्यांना त्या बाजूने. चला, आता आपल्यासाठी तर पाणी नाही आहे, पण आपण जाऊया आरामात. शक्यतो तुम्ही जर आलात तर पावसाळ्यातच या, कारण की पावसात खूप मजा पण येते, एन्जॉयमेंट असते. आणि इकडे बघता तुम्ही धरणाला हे पाणी जात आहे पूर्णतः, जे की टाटा पॉवरचं धरण आहे. आणि इथे अशी केबल लावलेली आहे, म्हणजे केबलच्या त्या बाजूने पाणी जास्त असल्यावर तिकडून त्या साईडून निघतात. इकडे येताना पावसात खूप रिस्की असतं, कारण की हे जसं स्लोप बघताय तुम्ही, तो चिकट वगैरे होतो, जेणेकरून आपण पाय वगैरे सरकून आपण इथे पडू शकतो. हे ॲक्च्युली एवढं पाणी नसतं, त्या वरतीपर्यंत पाणी असतं. तर पावसाळ्यात येताना जरा सांभाळूनच या. हे आता त्यांनी रोड बनले, जे आपण तिकडे पण बघितले, पायऱ्या वगैरे ज्या बनवल्यात त्या आत्ता काम केलं आहे त्यांनी 2 वर्ष आधी, जेणेकरून कोणालाही त्रास नको व्हायला. गावकऱ्यांनी खूप चांगली मदत केली आहे इकडे ट्रेकर्ससाठी किंवा पर्यटकांसाठी, कारण की गावकऱ्यांचाही सुद्धा आभार मानले पाहिजेत, ज्यांनी आपल्यासाठी एवढा रोड अवेलेबल करून दिला आहे. जसं असं चढण नाही आहे, असं स्लोपच आहे, म्हणजे पायवाटच आहे. आणि नॉर्मली चढण नाही, चढण आपल्याला वरती लागणार आहे. सध्या तरी आपण बघतोय हा जो डोंगर आहे, हा डोंगर फक्त क्रॉस करून इकडे आलो आहे, आणि आता आपल्याला वरती अजून जायचं आहे. ॲक्च्युली शेवटपर्यंत तुम्हाला धबधबा दिसत नाही आहे. तो जोपर्यंत तिथं जात नाही तोपर्यंत धबधब्याचं तुम्हाला दर्शन होणारच नाही. आणि हा 5 पांडवचा डोंगर खूप सुंदर आहे. त्याचे जे फेसेस दिसत आहेत ना, खूप छान दिसतात. खूप चांगला नजारा आहे, ते खूप सुंदर निसर्ग आहे. हा आलो. जंगलात तुम्ही येताय ते अशा गोष्टीपासून जरा सावधच राहा, कारण की कुठला किडा आपल्याला काय करेल सांगता येत नाही. त्याच्यामुळे सांभाळून राहा. पूर्ण बघताय घनदाट जंगल आहे पूर्ण. तर आपण आता अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे, आणि तो तिकडे बघताय तो खजिन्याचा डोंगर तुम्हाला दिसत नाही इथून, ॲक्च्युली पलीकडे आहे तो. आणि हा जो बघताय तो हत्तीचा डोंगर, आणि हा जो बघताय मोठा डोंगर, ह्याच्या पलीकडे जायचं आपल्याला त्या साईडला, जी की कपर आहे ना तिथे, त्या कपरेमध्ये जायचं आहे. आणि हे हॉटेल आहे जे की आज बंद आहे. आज आम्ही ॲक्च्युली पावसाळ्यात नाही आलो आहे,
दिसते का? चालू आहे? ओके सॉरी, चालू आहे. तर हॉटेल तुम्ही बघता इथे खूप चांगली स्वच्छता म्हणजे केलेली आहे. पाण्याच्या वगैरे बॉटल वगैरे दिसत नाही जास्त करून. खूप चांगलं मेंटेन ठेवलं त्यांनी. आणि क्या ही बात भाई, या नजाऱ्याला तुम्ही इग्नोर करूच शकत नाही. खूप सुंदर असं दृश्य आहे आपल्यासमोर. ॲक्च्युली जर आपण पलीकडे असतो ना तर खूप चांगलं आपल्याला सूर्याची किरण वगैरे दिसली असती. चला आपण आता जरा नाश्ता करून घेऊया. हे हॉटेल चालू आहे, हॉटेलमध्ये काय आहे बघूया. तर आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि ते मॅगीचे आम्हाला 70 रुपये घेतले आणि एक आम्ही पाण्याची बॉटल घेतली. सॉरी 2 मॅगीचे 70 रुपये आणि एक पाण्याची बॉटल घेतलेले. आणि आता आपण मला असं वाटतं एक पाऊण तास जाणार आहे आपल्याला पुढे जाण्यासाठी. आपले गणपतीचा व्लॉग होता, त्याच्यानंतर दुसरा पार्ट येणार होता. दुसरा पार्ट येऊ शकला नाही काही कारणास्तव, कारण की घरात बहुतेक जण आजारीच होते. त्याच्यामुळे मग माझी पण इच्छा झाली ना, त्याच आजाराची गोळ्या वगैरे घेताना फिवर झालेला मला, तर गोळ्या घेऊन हे बघा उष्णता आली आहे बाहेर. तर त्याच्यासाठी सॉरी. आपण आता हा ब्लॉग येतो आहे परत दिवसानंतर, तब्बल गणपतीनंतर हा ब्लॉग टाकतो आहे आपण. आणि आता चाललो आहे, बघू. नाश्ता तर झालेला आहे. राणू कितीला आहे तू? थर्डला. मजा येते? दम लागतोय का? नाही. तुझं नाव सांग. स्फूर्ती. स्फूर्ती विशाले रुंकर. तुझं गाव कुठलं? अगं तुझं गाव कोणतं तुझं? पार्टनर्स. पाटणूस ना. मग तू एकदाही ना आले? किती वेळा आलेस देवकुंडला? आली नाही, देवकुंडला नाही. देवकुंडला फर्स्ट टाइम आली हा. का? म्हणजे तुला आणलंच नाही कोणी? नाही. मजा येते ना आता मामांसोबत. मस्त पक्ष्यांचा आवाज येतो. आता इथपासून आपल्याला घनदाट जंगल चालू होईल जास्त करून, आणि मग नंतर आपल्याला त्या बाजूला जायचं आहे डोंगराच्या कपरीमध्ये. तिथे आपल्याला धबधबाचं दर्शन होईल. ओके, आता आम्ही इथे आलो आहे आणि आम्हाला एक मंदिर लागलं आहे, जगत माता आई मंदिर. सध्या ते लॉक आहे, त्याच्यामुळे आम्ही जाऊ नाही शकत. ते हे छोटंसं आईचं मंदिर आहे. जे वरती मंदिर आहे तेच इथे आहे. आणि आता आपल्याला इथून वरती जायचं आहे. इथून असं जे आपल्याला हे 2 डोंगर दिसत आहेत, त्या डोंगरांच्या मध्ये आपल्याला धबधबा आहे. बघा अशा वाटा बंद केलेल्या आहेत जेणेकरून पटकन नाही म्हणून. आता इथे बॅनर लावला देवकुंड इकडे जायचं आपल्याला. त्याच्यामुळे शक्यतो चुकू नका तुम्ही, व्यवस्थित जा. लवकरच आपला धबधबा येईल.
आता आपण इथं आलोय, तर थोडाच रस्ता बाकी आहे आपल्यासाठी. पण हे जे तुम्ही बघताय इथून जपून, जर आत्ताच एवढं चिखल आहे तर आत्ताच एवढी शेवाळ आहे प्रत्येक दगडावर, तर पावसात खूप जास्त असते. त्याच्यामुळे जपून या, कारण की सरकलं की डायरेक्ट खाली जातो. पूर्ण हे भरलेलं असतं पाण्याने. तर काही जण वाहून पण गेलेत, त्याच्यामुळे रिस्की आहे हे, सांभाळून सगळ्यांनी. तर आता तुम्ही बघताय आपण ब्रिज जवळ आलेलो आहे. एक असा लाकडी ब्रिज बनवला आहे, जेणेकरून हे जेव्हा पाण्याचा फ्लो असतो तेव्हा हे याचा उपयोग होतो. पण आता आम्ही तरी करतो आहे. आणि जर तुम्हाला जर ब्रिज वापरायचा नसेल तर तुम्ही या साईडून पण जाऊ शकता. आणि ह्या ब्रिजचे चार्जेस आहेत पर पर्सन 20 रुपये. तर सध्या तरी पावसाळा नाही, पण पावसाळ्यात चार्जेस तेवढे घेतात. जर तुम्हाला चार्जेस पे नसतील करायचे तर तुम्ही असं इथून खालून जाऊ शकता या मार्गे. खूप छान ब्रिज आहे. आणि मजबूत सुद्धा आहे. जर तुम्ही वयस्कर वगैरे असाल, म्हणजे वयस्कर व्यक्तींसाठी हा ब्रिजचा किंवा लहान मुलांसाठी ब्रिजचा वापर करू शकतात. कारण की पाण्यापासून खूप तिथे धोका आहे. पाण्याचा फ्लो पावसाळ्यात जास्त असणार त्याच्यामुळे. ॲक्च्युली थांबत जायला लागतं आहे. मी व्हिडिओ काढतो ते माझ्यासाठी ते थांबत आहेत दरवेळेस, कारण की जेणेकरून मी रस्ता चुकू नये म्हणून. दादासाठी बिग थम्सअप. आम्हाला आता दम लागतो आहे ॲक्च्युली सगळ्यांनाच. पण दादा रोजचा 3 ते 4 वेळा खालीवर करत असतो. इमर्जन्सी आली की त्याला यावंच लागतं वरती. दादाने खूप साऱ्या जणांचे जीव वाचवलेले आहेत. आपण त्याची नंतर मुलाखत घेऊच. मगासपासून आपण बघितलं आपल्याला सगळं सरळच होतं, पण आता ब्रिज क्रॉस केल्यानंतर आपल्याला आता हा पूर्ण उभा चढा आहे. तुम्ही बघता ह्या अशा पायऱ्या त्यांनी केलेल्या आहेत पर्यटकांसाठी. खूप चांगली सोय केलेली आहे म्हणायला हरकत नाही. ह्या 2 वर्षामध्ये पर्यटकांची संख्या पण खूप वाढलेली आहे. आणि हा पूर्ण असंच आपल्याला उभा चढा चढायचा आहे. फक्त एवढाच पोर्शन आहे, बाकी तुम्ही बघितलातच की पूर्ण प्लेन एरिया आहे, म्हणजे जास्त चढण नाही आहे. असे वरती चढण्यासाठी दोर पण टाकलेले. या साईडून मी पावसाळ्यात पाणी येत असेल म्हणून या साईडला दोर टाकलेले आहेत. दोरला पकडून आपण वरती जाऊ शकतो. तर आता उभा चढा चढल्यानंतर थोडंसं बसूया इथे, दम खाऊया, मग वरती चढायचं. दम लागलाय का? परत आपण आता तिथून आलो, एकदम उभा चढा आहे. थोडासा हा पोर्शन आहे एवढा उभा. थोडं दम खाल्लं, पाणी वगैरे पियालो. पाणी शक्यतो कमीच पिया, कारण की मग पाणी प्यायला अजून जास्त दम लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे थोडंच पाणी प्या.
हो हो, क्या ही बात. एकदम सुंदर नजारा. तर आता हा उभा चढा चढूया. आत्ता वाजलेले आहेत 8:30. म्हणजे आरामात तुम्ही पकडून चला की 2.5 तास चढण्यासाठी लागतात. म्हणजे 2.5 तासाची ट्रेक आहे. आमचं कॅल्क्युलेशन मगाशी चुकलं. तुम्ही खालून जर करताय म्हणजे गावातून ट्रेकिंग जर गाडी वगैरे बसनी वगैरे येत आहे तर तुम्हाला जास्त वेळ लागण्याची शक्यता आहे. अशा जागोजागी रश्या टाकलेले आहेत उतरण्यासाठी चढण्यासाठी. पावसात ज्याने चिकट असतं म्हणून. आपण तिकडून आलो तर इकडे असं वरती चढतोय. ह्या पूर्ण डोंगराला आपण वळसा मारलेला आहे. सो हा मोठा डोंगर दिसतोय. पूर्ण डोंगराला वळसा मारून मी इकडे आलेलो आहे. आपली आता चढण संपलेली आहे आणि परत सपाट रस्ता चालू झालेला आहे. ह्या ट्रेकला एक चांगलं आहे की जास्त चढण्यासाठी नाही आहे. शक्यतो प्लेन रस्ता आणि सपाटाच आहे. निसर्गाची किमया. जेव्हा आपण ब्रिजमध्ये आलो, ब्रिजच्या अलीकडून आलो, तिथून पूर्ण जंगल लागतं. आणि आम्हाला दादाने मागाशी सांगितलं हा एवढ्या पोर्शनमध्ये म्हणजे जो ब्रिज लागला आपल्याला त्या ब्रिजपासून ते धबधब्यापर्यंत पूर्ण सावळी असते. कारण की डोंगरांची हा एवढे मोठे डोंगर दोन्ही बाजूला आहेत. त्या डोंगरांची पूर्ण सावळी येते. त्याच्यामुळे एवढ्या एरियात शक्यतो ऊन येतच नाही. फक्त आपल्याला ब्रिजपासूनच ऊन लागतं. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि लहान मुलं पण येऊ शकतात, वयस्कर पण येऊ शकतात. तर सध्या गर्दी नाही आहे. ॲक्च्युली आम्हाला तर सध्या 3च ग्रुप दिसले म्हणजे आमचा धरून. आम्ही आणि एक पुढे गेला आहे आणि एक मागे आहे आमच्या. आणि हे सगळं अचानक झालेला प्लॅन आहे एका रात्रीमध्ये. ॲक्च्युली आम्ही भाऊबीजेसाठी आलेलो, पण नंतर आम्हाला ताईने सांगितलं की दादा म्हणजे देवकुंड धबधबा इथून देवकुंड धबधब्यावर जातो मी. आम्हाला ॲक्च्युली माहिती होतं पण एवढं इच्छा नव्हती की जावंच म्हणून. मग राहुल दादांनी सजेस्ट केलं की मग आपण चाललोच तर ब्लॉग करूया. त्याच्यासाठी तुम्हालाही इन्फॉर्मेशन भेटेल खूप चांगली. मी देण्याचा प्रयत्न करतोय. अचानक झालेला प्लॅन सक्सेस होतोय. मित्रांनो, ज्याच्यासाठी केला होता अट्टहास तो क्षण आपल्या समोर आहे. जे तुम्ही 2.5 तास ट्रेक करता ना त्याचं सुकून इथं आहे तुम्हाला. हो हो, क्या ही बात भाई. कंपल्सरी आहे. तर दादांनी आता त्यांना सांगितलं आहे की शर्ट घालणं कंपल्सरी इथे. तर तुम्ही लक्षात ठेवा, शर्ट वगैरे काढू नका शक्यतो. कारण की त्यांचे नियम आपल्याला फॉलो करायलाच लागतील. मित्रांनो, तुम्ही बघताय निसर्गाची किमया. त्या आतमध्ये पूर्ण असं पोकळ आहे पूर्ण. नंतर मग धबधबा आपला पडतोय.
आणि तिथे मंदिर आहे. त्या मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला इकडून असं जावं लागेल. तिथे एक सीडी आहे, एक मिनिट, सीडी आहे, सीडीने मग नंतर मंदिरात दर्शनासाठी जावं लागेल. खरंच तुम्ही ते 2.5 तास ट्रेक करताना ते तुमचे सार्थकी लागतात असं म्हणायला हरकत नाही. हा जर नजारा बघितल्यावर खूप सुंदर आहे. आता सध्या पाऊस आहे त्याच्यामुळे पाणी कमी आहे, पण जेव्हा पाऊस असेल तेव्हा पाणी खूप जास्त प्रमाणात असेल इथे. आणि इथे ॲक्च्युली हॉटेल पण होतं, पण दादा म्हटलं की ते बंद केलं आहे, कारण की अशा बॉटल्स वगैरे तुम्ही बघताय हे असं कचरा होतो. ही ॲक्च्युली आपली जबाबदारी आहे की आपणच बॉटल त्या टाकायला नाही पाहिजेत, इवन परत त्या घेऊन गेल्या पाहिजेत. तर आता मी राहुल दादाकडे कॅमेरा देतोय, तर तुम्हाला तो अंडर वॉटरचे सीन दाखवणार आहे. पाण्यात जाणार आहे ना, इकडे नको जाऊस, कवर काढू. ओके, तू जाणार आहे पाण्यात? एवढ्या भागातच जा, जास्त आत नको जाऊ, ओंड आहे, खोल आहे तिकडे. जास्त मस्ती ही करू नका, जेणेकरून तुम्ही आतमध्ये जास्त पाण्यात जाऊ नका. ही तुम्हाला रशी दिसते, या रशीच्या आतमध्येच पोहा आणि तुम्हाला जे हवं ते करू शकता, कारण की याच्या पलीकडे खूप सारं खोल आहे. तर मी आता कॅमेरा राहुल दादाकडे देतो. रेडी? येस, ओके. फुल थंड आहे. तुला इथेच थांबायला सांगितलं ना. तर राहुल दादा आतमध्ये गेलेला. पाणी किती थंड आहे, येऊन बघ. सांग ना. पाणी खूप थंड आहे, कारण की फ्रीजरचं पाणी असतं, एवढं थंड पाणी आहे. मी जाऊ शकत नाही, कारण की मी कपडे नव्हते आणलेले एक्स्ट्रा, कारण की अचानक प्लॅन झालेला म्हणून. तर राहुल दादानी आणून ठेवलेले, म्हणजे पाणी खरंच खूप थंड आहे. बिचारा नको. अरे मी कपडे ना आणले ना, खाली वाळू आहे.
तर आपल्याला आपण इथे आलेलो तर आपल्याला हे ट्रेकर्स भेटलेले तर ते थोडी इन्फॉर्मेशन देतील त्यांच्याबद्दल. बताइए. माझं नाव अभिषेक दत्ता आहे ओके. आणि मी आलो आहे फर्स्ट टाइम इकडे. फर्स्ट टाइम आलं. कसा होता अनुभव, म्हणजे कैसा लगा आपको? अच्छा रहा. इझी ट्रॅक आहे, काही मुश्किल नाही. 1 तास लागते. कारण की आम्ही करत आलो ना हाँ तो हमको 2.5 घंटा लगा. 2.5 आम्हाला 1 तास लागले. ओके. तुमचं काय चॅनल वगैरे की चालेल नाही, माझा इंस्टाग्राम आय डी आहे अभिषेक दत्ता, अभिषेक.दत्ता. ओके. ठीक आहे. ओके ठीक आहे, चालेल. थँक्यू सो मच. काही असेल ट्रेकिंगचं तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी खाली त्यांचा नंबर देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि मग तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हाय, तुमचं नाव काय? मेरा नाम राज है, नवी मुंबई का रहने वाला हूँ मैं. ओके. और ये एक्चुअली मैं यहाँ पे बहुत बार आया हूँ क्योंकि मेरा खुद का भी ट्रैकिंग का काम है. ओके. तो मैं यहाँ पे आई थिंक देवकुंड ये 10वीं बार आया हूँ यहाँ पे मैं. तो कैसा रहा एक्सपीरियंस? देवकुंड तो हमेशा ही अच्छा रहता है. प्रो टिप है कि हमेशा जितना जल्दी हो सके ट्रैक चालू करो तो खाली मिलेगा. जैसे कि अभी भी हम लोग आए हैं तो आई थिंक हमारा ही ग्रुप है और अभी जस्ट कुछ लोग आए. ओके. तो सुबह चालू करो बस खाली मिलेगा. कितने बजे निकले थे आप? हम लोग ने आई थिंक 7 बजे आज चालू कर दिया था. ओके. बट जनरली मैं ग्रुप इसके पहले लाया हूँ तो मैं 6:30 बजे भी चालू करा चुका हूँ. ओके. तो आप ग्रुप लेके आते हैं यहाँ पे? हाँ, मतलब मेरा ट्रैकिंग का ही काम है. ओके. तो आपको कांटेक्ट करना रहे तो कैसे करें? इंस्टाग्राम पे यू कैन लुक इट अप एज फिट ट्रिप एक्सपीरियंस. ओके. और मेरा हैंडल भी आप फॉलो कर सकते हो, राजदेव. आप डिस्क्रिप्शन में डाल देना. ओके. नंबर वगैरह रहेगा तो? हाँ श्योर. आप इंस्टाग्राम पे डीएम करो. अभी नंबर देने से तो बेटर वही है. चलेगा. थैंक यू सो मच. अच्छा लगा आपको मिलके. आपका थँक्यू. हां दादा, ती पिंड जी आहे ती किती फीट मध्ये? फक्त तिचा बेसच दिसतो एवढीचा. एवढासा बेस दिसतो. किती फीट असेल तरी? तरी असेल ती साधारण 10-15 फुटावर असेल. 10-15 फुटावर का? ओके. आणि मग आतमध्ये मंदिर टाईप आहे असं सांगतात का? हां, आतमध्ये खाली मंदिर आहे. ओके. तुम्ही हा जो धबधबा बघताय ॲक्च्युली पाऊस कमी आहे त्याच्यामुळे तो मागे गेला आहे. जर अजून पाऊस असता तर तो पुढे येतो तो आणि प्रेशर पण असतो. आणि दादाने जसे आपल्याला नियम सांगितले मगाशी तू सांगितलेलंच त्यांना की कपडे वगैरे काढून उतरायचे नाही. ते त्यांचे नियम फक्त फॉलो करा जेणेकरून त्यांनाही त्रास होणार नाही आणि तुम्हालाही त्रास होणार नाही. दादा आहे तर दादाचं ॲक्च्युली नंबर पण तुम्ही घेऊन टाका. दादा नंबर सांग. 8087484002. ओके. आणि दादाची एक वेबसाईट पण आहे त्याच्यावर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. वेबसाईटचं नाव काय दादा आपल्या? युवराज देवकुंड वॉटरफॉल. युवराज देवकुंड वॉटरफॉल. आणि आपले त्या वेबसाईटमध्ये आपण काय काय बुक करू शकतो? सगळं बुकिंग करू शकतो तुम्ही. कॅम्पिंगचं, ट्रेकिंगचं सगळं. ट्रेकिंग वन डे ट्रेक पण होते, कॅम्पिंग पण होते आपली. ओके. वन डे ट्रेकमध्ये काय काय असतं इन्क्लुडेड, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला? वन डे ट्रेकला काय आपला सकाळी नाश्ता असतो. ओके. संध्याकाळ दुपारचं जेवण, लंच. ओके. दुपार व्हेज नॉन व्हेज. ओके. आणि अनलिमिटेड. ओके. ही चांगली गोष्ट आहे. आणि त्याचे चार्जेस किती पर पर्सन? हे चार्जेस 500. 500. मग याच्यामध्ये चार्जेस कमी जास्त होऊ शकतात? देवकुंड ट्रेक. हां, ओके. कमी जास्त होऊ शकतात ना. आणि कॅम्पिंगचे चार्जेस किती आहे आपल्याकडे? कॅम्पिंगचा आपला 1,500चा पॅकेज आहे. पूर्ण 1,500चा पॅकेज. याच्यात आपल्याला म्युझिक येणार, साऊंड सिस्टीम येणार. हां, साऊंड सिस्टीम येणार. संध्याकाळी 7 वाजता व्हेज नॉन व्हेज बार्बेक्यू होतं मागे. ओके. आणि 9-10 वाजता लंच. ओके. टेंट वगैरे तुमचंच हां, असेल? सगळं आपलं. ओके ठीक आहे. आणि जर काही असेल तुम्हाला बुकिंग वगैरे करायचं असेल तर दादाशी कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, हे जी ट्रिप होती ती अनप्लॅन होती कारण की आम्ही असं काही ठरवून नव्हतं आलो. आणि आम्हाला जे वाटलं म्हणजे आम्हाला ट्रेकमध्ये जे अनुभवायला भेटलं ते तुम्हाला सांगतो. तुम्ही शक्यतो पावसाळ्यात येऊ शकता कारण की पावसाळ्यात खूप क्राऊड असतो तर पावसाळ्यात तुम्ही येऊ शकता. आणि जर तुम्हाला क्राऊड आवडत नसेल तर तुम्ही नक्कीच ह्या सीझनला येऊ शकता पाऊस गेल्यानंतर. पण तुम्हाला जो धबधबा वगैरे पडतो आहे पाणी वगैरे कमी भेटेल. पण आमची अनप्लॅन्ड होती म्हणून आम्ही अचानक आलो त्याच्यामुळे हा ब्लॉग बनवला. तर चला, थँक्यू सो मच. तर चला मित्रांनो, आता आपण ब्लॉग इथंच संपूया.
आणि जर तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल किंवा हा ट्रेक आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. व्हॉट्सअपवर स्टेटस वगैरे ठेवा जरा, म्हणजे आपला चॅनलला सुद्धा ग्रो करेल. आता लवकरच आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला आलेत, कारण की 825 सबस्क्रायबर झालेले आहेत. लवकरात लवकर आपला 1000चा टप्पा पार करा, जेणेकरून आपण अजून चांगले नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन थोडंफार काय त्याच्यामध्ये चेंजेस असू पण शकतं, कारण की सांगू नाही शकत. इकडचे असे फिक्स रेट नाही आहेत, त्याच्यामुळे सांगू नाही शकत की म्हणजे की हीच अमाऊंट राहील असे. ओके, जर तुम्हाला ट्रेकिंग करायचं असेल तर 2 आपल्याला जे पर्सन भेटलेले त्यांचे तुम्हाला नंबर वगैरे डिस्क्रिप्शन आणि इंस्टाग्रामचे ID वगैरे आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि नक्कीच दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ट्रेकिंग आणि हे जर हवं असेल, कॅम्पिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही नक्कीच दादाला करू शकता, कारण की तो स्वतः गाईड येते, त्याच्यामुळे तो सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला डिट्टो देऊ शकतो, जसं की आम्हाला तो देत आला. तर एवढंच फक्त लक्षात ठेवा, त्यांनी जे सांगितलं तेच फॉलो करा, कारण की अशा इथे बऱ्याच घटना झालेल्या आहेत. त्या कुंडामध्ये तुम्ही बघताय की लोक अक्षरशः गेलेली आहेत आतमध्ये आणि परत बाहेर आलीच नाही. त्याच्यामुळे काळजी घ्या आणि सतर्क राहा, सावधान राहा. चलो बाय बाय.